नमस्कार. प्रणालीच होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची माझी रेसिपी आहे एकदम पौष्टिक अशी मुगाचे कटलेट. तुम्हाला माहीतच असेल मुगाच्या डाळीमध्ये जास्त प्रोटीन्स असतं. 100 ग्रॅम डाळीमध्ये 24 ते 25 ग्रॅम आपल्याला प्रोटीन्स मिळतं. आणि जर आपण मुगाला कोंब काढून किंवा स्प्राउट मूग जर वापरले तर आपल्याला त्यामध्ये पहिल्यापेक्षा जास्त प्रोटीन्स मिळतं. मग ते आपल्या आरोग्याला चांगलं उपायकारक आहे. अशी आपली आजची रेसिपी एकदम पौष्टिक बनणार आहे. चला तर आता आपण सुरुवात करूया. मूग वाफवून घेतलेत मी. पाव वाटी बेसन, 2 मोठे बटाटे उकडून कुस्करून घेतले. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. बेसन, एक चमचा गरम मसाला, छोटा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, लाल तिखट. आता मी यात चवीनुसार मीठ घालणार आहे. त्याआधी मूग शिजवताना मी मीठ घातलेलं, त्यानुसार आपल्याला परत मीठ घालायचं आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्यात. थोडीशी कोथिंबीर बारीक कापून घ्यायची आहे. एक छोटा चमचा आमचूर पावडर. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्सिंग झालेलं आहे. मिश्रण तयार आहे. आता आपण याचे कटलेट बनवून घेऊया. आपलं हे कटलेट एकदम पौष्टिक बनणार आहे. आरोग्यासाठी एकदम उत्तम. तसेच एकदम टेस्टी. आता मी बाकीचे कटलेट बनवून घेते. इकडे मी पॅन गॅसवर ठेवून तेल तापत ठेवलेलं. आता आपण हे कटलेट छानपैकी फ्राय करून घेऊया. स्लाइडली रव्यामध्ये डीप करून घेतलेले आहेत. आणि आता आपण हे फ्राय करून कमी तेलावरच फ्राय करून घ्यायचे आहेत.
ब्रेडच्या चुऱ्यामध्ये पण तुम्ही हे घोळवून घेऊ शकता. सात 8 मिनिटं झालेली आहेत. आता बघू आपण. वाव, छानपैकी ब्राऊन गोल्डन कलर आलेला आहे. आपण दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊ. खमंग असा वास पण छान सुटलेला आहे. तयार आहेत. आता मी काढून घेते. मस्त खमंग पौष्टिक असे मुगाचे कटलेट तयार. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी मी घेऊन येत राहणार आहे. धन्यवाद.